ठीक आहे. तर लास्ट सेशनला आपण पंडाजमध्ये पिवोट टेबल किंवा स्टॅक मेथड, अनस्टॅक मेथड ह्या मेथड्स बघितल्या होत्या टू ट्रान्सफॉर्म द डेटा विथ रिस्पेक्ट टू डेटा ट्रान्सफॉर्मेशन, ऍडिंग न्यू कॉलम, ड्रॉपिंग कॉलम, या सगळ्या गोष्टी आपण हाऊ टू परफॉर्म दोज थिंग्स इन पंडाज हे बघितलंय. ठीक आहे. तर आज आपण नेक्स्ट पार्ट बघणार आहे, जो म्हणजे व्हिज्युअलायझेशन इन पायथन. ओके. तर पायथन मध्ये व्हिज्युअलायझेशन करण्यासाठी एक लायब्ररी आहे. दॅट लायब्ररी इज कॉल्ड मॅटप्लॉटलिब. ओके. ही लायब्ररी यूज करतायत आणि ही लायब्ररी यूज करून तुम्ही प्लॉटिंग करू शकता. यू कॅन क्रिएट दी चार्ट्स बेस्ड ऑन दिस pandas data frame or pandas series. Okay. So let's see how we can use this to create the chart. Okay. So suppose एक पंडाज मध्ये डेटा फ्रेम, या पद्धतीने इफ आय रीड द डेटा. ओके. तर डेटा फ्रेम प्रिंट केली अँड लेट मी गो डाऊन नाव. ठीक आहे. तर आता इथं तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा इम्पोर्ट करावं लागेल मॅटप्लॉटलिब. ओके. मॅटप्लॉटलिब डॉट pyplot. ओके. pyplot ॲज PLT. तर तुम्हाला या पद्धतीने इम्पोर्ट करावं लागतं. त्याच्यानंतर पंडास तर आपण ऑलरेडी इम्पोर्ट केलेला आहे. अँड देन यू कॅन यूज दिस. ठीक आहे. PLT डॉट टू क्रिएट द प्लॉट ऑन द डेटा फ्रेम. तर लेट्स सी. पण याच्यामध्ये लाईक पॉवर BI वी कॅनॉट गो अँड क्रिएट ऑल द टाइप्स ऑफ चार्ट्स. ओके. ॲज वी हॅव सीन मेनी टाइप्स इन पॉवर BI. बट येस, त्याच्यासारखंच काही बेसिक चार्ट्स आपण ह्याच्यामध्ये क्रिएट करू शकतो. लेट्स सी वन बाय वन what and all charts we can create in Power BI. ओके. तर सपोज तुम्हाला मॅटप्लॉटलिब ही लायब्ररी जर इन्स्टॉल करायची असेल, तर तुम्ही ती लायब्ररी लेट्स सिलेक्ट अँड रन दिस. ओके. या पद्धतीनं टाईप करा ज्युपिटर नोटबुक मध्ये pip install matplotlib आणि ह्याला रन करा. It will install the matplotlib library for you. Okay. Since I already installed, it says requirement is already satisfied. Okay. या पद्धतीने तुम्हाला इन्स्टॉलेशन करावं लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर ओके, लेट्स इम्पोर्ट pandas here also. If I say pandas as a PD. Okay. Both the statements are same. आधी पण आपण या पद्धतीनेच रीड केलंय. तर जी काही डेटा फ्रेम आहे सपोज ती खूप लार्ज आहे, राईट. आणि इफ आय ट्राय टू रीड द डेटा फ्रेम वन्स अगेन हिअर, बघू शकता खूप सारा. आता एवढा सारा म्हणजे 51,000 रोज वरती ऑब्व्हियसली जर तुम्हाला प्लॉटिंग करायचं असेल तर इज इट पॉसिबल और नॉट पॉसिबल, राईट. तर आपल्याला डेटा समराईज डेटा पाहिजे असतो. फॉर एक्झाम्पल आता आपण कधीच ऑर्डर आयडी वाईज ग्राफ प्लॉट नाही करणार. आपण प्लॉट म्हणजे ज्यावेळेस अनालिसिस करणार त्यावेळेस एक तर सेगमेंट वाईज करणार, जे ग्रुप्ड कॉलम्स असतील, राईट. एक तर कंट्री वाईज करणार, रिजन वाईज करणार, इव्हन कॅटेगरी वाईज करणार, प्रोडक्ट कॅटेगरी वाईज, सब कॅटेगरी वाईज. इट डिपेंड्स अपॉन द सिच्युएशन. बट येस, शिप मोड वाईज किंवा इयर वाईज अनालिसिस करणार, म्हणजे त्याचं समरी टेबल बनवणं. आता समरी टेबल बनवण्यासाठी आपण ग्रुप बाय बघितलं होतं, किंवा तुम्ही पिवोट टेबल हे फंक्शन पण यूज करू शकता. तर ग्रुप बाय पण यूज करा, पिवोट टेबल पण यूज करा. दॅट इज फाईन. इट्स अप टू यू व्हॉट यू वॉन्टेड टू यूज. ऍट द एंड तुम्हाला एक डेटा फ्रेम पाहिजे, ती तुम्हाला एक समराइज टेबल रिटर्न करेल. मी म्हटलं पंडास डॉट. ओके. So first I will use group by, then I will use pivot table also. आणि मी म्हटलं by. Okay. What is the okay, so this is the parameter group by. तुम्ही by is equal to लिहा अथवा न लिहा, it's not a problem. It's the तुम्ही फक्त सिम्पली तो व्हॅल्यू जरी पास केली, शिप मोड ॲज अन कॉलम नेम जरी पास केला, तर इट विल परफॉर्म द ग्रुपिंग ऑपरेशन बेस्ड ऑन दिस शिप मोड. ओके. अँड व्हॉट यू वॉन्ट्स टू डू, I wanted to do the dot sum. ओके. त्या पद्धतीने मला सम ऑफ हा जो सेल्स कॉलम आहे त्याची सम घ्यायची. ओके. So this is going to return me the summarized data. Okay. Pandas has no attribute called group by. Okay. My bad. It should be called on data frame. ठीक आहे. तर डेटा फ्रेम वरती कॉल करायला पाहिजे. पंडाज मध्ये ते नाहीये. पंडाज मध्ये जो डेटा फ्रेम क्लास आहे त्याच्यामध्ये आहे.
ओके, डेटा फ्रेम नावाचा जो ऑब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये ते ऍट्रिब्यूट आहे. नाव यू कॅन सी द रिझल्ट. ओके, आता हा रिझल्ट मी काय करतो, DF2 मध्ये स्टोअर करतो एका नवीन व्हेरिएबल मध्ये. एखादं DF2 लिहावा असं काही नाहीये, DFच लिहावा असं बी काही नाहीये. ओके, इट्स अप टू यू व्हॉट यू वॉन्ट टू डू. ठीक आहे, आता मला ह्याच्या अगेन्स्ट ऑब्विसली ग्राफ प्लॉट करायचा आहे, आणि बार चार्ट वगैरे आपण बघितला जो कशासाठी, तो टू कम्पेअर द कॅटेगरीज आहे. तर इथे कॅटेगरीज आहेत, त्याच्या अगेन्स्ट मला काही कम्पॅरिझन करायचं आहे, तर मी बार चार्ट क्रिएट करण्यासाठी कोड लिहिणार. ओके, आता दोन पद्धतीने तुम्हाला कोड लिहिता येतो. ओके, एक म्हणजे डेटा फ्रेम डॉट प्लॉट, ही पण मेथड आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर ह्याचे ऍट्रिब्यूट सिग्नेचर ओपन केले तर सिग्नेचर मध्ये तुम्ही बघू शकता कुठले कुठले पॅरामीटर्स तुम्ही पास करू शकता. एक्स आणि वाय पण तुम्ही पास करू शकता, काइंड पास करू शकता. ओके, एक्स आणि वाय डिफाईन करायची गरज नाही. पायथन हॅज अबिलिटी टू डिटेक्ट एक्स अँड व्हॉट इज एक्स अँड व्हॉट इज वाय. ऑब्विसली बार चार्ट जर तुम्ही यूज करत असाल तर बाय डिफॉल्ट व्हॉट इट विल डू, इट विल कन्सिडर द व्हॅल्यूज ॲज अन वाय और व्हॅल्यूज ऑन वाय. तर मी फक्त इथं काइंड म्हणून डिफाईन केलं. काइंड म्हणजे टाईप ऑफ चार्ट तुम्हाला डिफाईन करा. मी म्हटलं बार चार्ट. ओके, हा फर्स्ट वे आहे. आणि फक्त DF2 डॉट प्लॉट एवढंच डिफाईन केलं आणि रन केलं. यू कॅन सी दॅट इट क्रिएट्स बार चार्ट. बार चार्ट पण क्रिएट केलं व्हेरी इझिली, आणि फॉर ऑल द शिप मोड अँड ऑल. राईट, दिस इज द फर्स्ट वे to create the chart. Another way is data frame 2 dot I will say plot dot बार नावाचे प्रत्येक चार्ट क्रिएट करण्यासाठी त्या नावाचं फंक्शन पण आहे. मी तसं पण चार्ट क्रिएट करतो, सेम चार्ट मला मिळेल. राईट, म्हणजे दोन पद्धती आहेत. यू कॅन यूज आयदर एनी ऑफ दिस टू म्हणजे डेटा फ्रेम वरती तुम्ही प्लॉट नावाचं फंक्शन पण कॉल करून त्याच्यामध्ये टाईप ऑफ चार्ट पास करू शकता. अदरवाईज प्लॉट नावाचा क्लास पण आहे, त्याच्यामध्ये बार नावाची मेथड आहे, सो इट विल क्रिएट. ठीक आहे, अपार्ट फ्रॉम दिस तुम्हाला अजून काही ऍट्रिब्यूट्स डिफाईन करायचे असतील तर तुम्ही डिफाईन करू शकता. जसं की तुम्हाला सपोज शिप मोडचं एक्स लेबल वाय लेबल ऍड करायचं आहे, तर तुम्ही ते पण करू शकता. हाऊ टू ऍड दॅट, तुमचा जो प्लॉट आहे ऑब्विसली तो प्लॉट आहे तो ह्याच्यातून येतो. ओके, पायप्लॉट डॉट PLT. तर PLT वरती आपण त्या गोष्टी कॉल करू शकतो. तर मी म्हटलं एक्स लेबल इज इक्वल टू, सॉरी नॉट इज इक्वल टू, दिस इज अ फंक्शन. तर इथं एक्स लेबल मध्ये मी आर्ग्युमेंट पास केली शिप मोड. ओके, और डिलिव्हरी मोड मला नेम चेंज करायचं आहे. ओके, फॉर एनी रिझन मी म्हणतो डिलिव्हरी मोड. त्याच्यानंतर PLT डॉट ओके वाय लेबल, तुम्ही वाय लेबल पण म्हटलं, आणि लेट मी से सम ऑफ सेल्स हा वाला वाय लेबल दिला. त्यानंतर जर सपोज तुम्हाला टायटल ऍड करायचं तर तुम्ही टायटल पण ऍड करू शकता. PLT डॉट टायटल. असे खूप सारे फंक्शन्स आहेत. ऑब्विसली गो अँड व्ह्यू द डॉक्युमेंटेशन मध्ये तुम्हाला हे सगळे डिटेल्स मिळून जातील. मॅटप्लॉटलिबचे डॉक्युमेंटेशन किंवा पंडाज मध्ये पण हाऊ टू क्रिएट द चार्ट्स मध्ये डॉक्युमेंटेशन आहेत, की हाऊ टू ऍड दीज थिंग्स. ठीक आहे, मी म्हटलं सेल्स बाय सेगमेंट. कुठली लायब्ररी शिकताना त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स ऑलवेज रीड करायचे. आणि मग मी म्हटलं PLT, ऑब्विसली जो हे जे प्रॉपर्टी तुम्ही डिफाईन केलं त्या प्रॉपर्टी तोपर्यंत नाही दिसणार, तर ते ह्या शो करण्यासाठी तुम्ही एक शो मेथड कॉल करायचे. दिस विल शो ऑल दिस थिंग्स. ओके, लेट्स से प्लॉट. ओके, समवेअर आय माइट हॅव मेड द मिस्टेक. बार no attribute called. Okay, so spelling is incorrect. Label, in this way it should be label. होय, आता बघू शकता तुम्ही. तर मी सेगमेंट बाय सेल्स बाय सेगमेंट हा टायटल दिला होता, तर टॉपला आला. सम ऑफ सेल्स वाय ऍक्सिसच्या अलॉंग आला. डिलिव्हरी मोड चेंज झाला. तर या पद्धतीने तुम्ही त्याचे प्रॉपर्टीज चेंज करू शकता चार्टच्या. ओके, हा झाला वर्टिकल चार्ट. म्हणजे हा जो चार्ट होता हा बार चार्टच आहे, बट यस इट इज अ कॉलम चार्ट. राईट, ह्याच्यामध्ये टाइप्स आहेत, ग्रुप्ड चार्ट, स्टॅक्ड चार्ट, हॉरिझॉन्टल. आता हॉरिझॉन्टल मध्ये पाहिजे हा डेटा तुम्हाला, सपोज फॉर एक्झाम्पल हॉरिझॉन्टल पाहिजे, तर इथं फक्त बार टाईप H करायचं. बार H करा
आणि रन करा. ओके, and you can see that this is how it works. This is how it works. तुमचा जो बार आहे तो हॉरिझॉन्टल केला जाईल. This is actually bar chart. Earlier whatever we have seen, this is what a column chart. We refer or we categorize bar chart into two ways, column and bar. Right. त्याच्यानंतर पॉवर बीआय मध्ये बघितलं होतं क्लस्टर्ड चार्ट, नॉट क्लस्टर, क्लस्टर्ड बार चार्ट. आणि इथं पायथन मध्ये त्याला ग्रुप्ड बार चार्ट म्हटलं जातं. आणि स्टॅक्ड म्हणून एक होता, तर स्टॅक्ड टाईपचा पण चार्ट याच्यामध्ये सपोर्टेड आहे. सो लेट्स सी हाऊ वी कॅन डू दॅट पार्ट ऑल्सो. तर फॉर एक्झाम्पल जर तुमच्याकडे मल्टिपल कॉलम्स असतील इथं, ओके, तर ऑटोमॅटिक प्लॉटिंग केलं जाईल क्लस्टर चार्ट म्हणून कम्पॅरिझन पर्पज साठी. लेट सी हाऊ दॅट वर्क्स. पण इथं ग्रुप बाय मध्ये मी काय केलं, ग्रुप बाय मध्ये एकच कॉलम यूज केलाय. राईट, इथं इफ आय पास द लिस्ट, मोर कॉलम्स मी ऍड करतो. लेट सी व्हॉट इट डज. अदरवाइज आपल्याला पिव्होट टेबल यूज करावं लागेल. ओके, मी म्हटलं शिप मोड अँड region I can say, or region has lots of values. Okay, what else column I can use? Okay, category I will use. Category, ठीक आहे. आता जर तुम्ही बघितलं DF2, तर दोन म्हणजे एक काइंड ऑफ पिव्होट टेबलच आहे. पिव्होट टेबल मधून पण हेच आउटपुट येणार आहे जे आपल्याला ग्रुप बाय मध्ये मिळणार आहे. बोथ द वे जर समराईज. फक्त जर तुम्हाला पिव्होट टेबल काय फीचर प्रोव्हाइड करतो की ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या तुम्हाला अजून स्प्लिट करायच्या आहेत बाय एनी अदर कॅटेगरी, तर त्या व्हॅल्यूज तुम्ही स्प्लिट करू शकता. अदरवाइज बोथ दी ऑपरेशन्स, ग्रुप बाय ऑपरेशन अँड पिव्होट टेबल आर युज्ड टू ग्रुप द डेटा, समराइज द डेटा. इथं पण आपण समराइज करतो. तर आता मी म्हटलं सपोज फॉर एक्झाम्पल DF2 डॉट प्लॉट डॉट बार. राईट, आता माझ्याकडे ग्रुप्ड डेटा आहे. ओके, you can see in this way it has created. In this way it has created. Okay, the group by use केलं तर it is not going to work well. जर मला ग्रुप्ड चार्ट म्हणजे सपोज हा जो शिप मोड आहे अगेन्स्ट, ओके, इधर एनी ऑफ दिस, हे मला क्लस्टर्ड चार्ट म्हणजे कंपॅरिझन पर्पज साठी फॉर सपोज वन ऑफ द शिप मोड यूज करायचे असतील तर मला पिव्होट टेबलच यूज करावं लागतं. अदरवाइज इन दिस वे ग्रुप बाय इज नॉट गोइंग, बिकॉज ऑल द कॉलम्स आर सेटिंग इन the column level, one columns. Okay, so instead of that what I want, that values I can convert to the as an column. तर त्याच्यासाठी पण मेथड पण आहेत. Yes, we can do that part also. From here also, if I use the unstack यूज केलं तर ही कॅटेगरी जे आहे ते कॉलम लेवलला मूव्ह होईल. ओके, सो लेट्स सी, अनस्टॅक मेथड आपण डिक्लेअर म्हणजे यूज पण केलेली आहे. ओके, लेट्स सी आउटपुट फर्स्ट, देन वी विल go for that, whether that works or not. Otherwise I will go and create the pivot table. So if I say df2 dot unstack, okay, now this works for me, right? And if what I will do, I will update the data frame too. तर या पद्धतीने सपोज टेबल असेल तर दिस इज व्हॉट द मोड ऑफ पिव्होट टेबल. राईट, तर तुम्ही ग्रुपिंगला अनस्टॅक पण केलं तरी इट इज फाईन. नाव इफ आय से df2 डॉट प्लॉट डॉट बार, ठीक आहे, आणि ठीक आहे. तर आता बघा तुम्ही क्लस्टर्ड चार्ट क्रिएट झाला. राईट, व्हेरी इझिली वी कॅन क्रिएट. म्हणजे पिव्होट टेबल किंवा समराइज डेटा तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, देन इट इज पॉसिबल टू क्रिएट द चार्ट इन दिस वे. राईट, क्लस्टर्ड चार्ट. मला वाटलं नाही क्लस्टर्ड नाही पाहिजे, आय वॉन्ट स्टॅक्ड चार्ट. काय करायचं, सिम्पली हेच डेफिनेशन कॉपी करा. ओके, जसं तुम्ही हा बनवला, फक्त ह्याच्यामध्ये आर्ग्युमेंट, बार मध्ये आर्ग्युमेंट द्यायचे तुम्हाला स्टॅक्ड आहे की नाही. ओके, इफ आय ओपन दी सिग्नेचर आणि इफ आय गो डाऊन बिलो दिस पॅरामीटर्स,
There is something called stacked. Okay, plot instead of plot. Okay, there may be lots of documentation is there. Instead of that, okay, I think it is ended. तर ह्याच्यामध्ये एक आर्ग्युमेंट आहे whether it is tagged or not. तुम्ही ते स्टॅक्ड पण पास करू शकता. ओके, लेट्स से मे बी कीवर्ड आर्ग्युमेंट मध्ये कीवर्ड आर्ग्युमेंट नाहीये. कॉलम समवेअर इट इज देअर. ओके, लेट्स से आता मी काय करतो ह्याच्यामध्ये स्टॅक्ड पास करतो. स्टॅक्ड इज इक्वल टू ट्रू. स्टॅक्ड इज इक्वल टू ट्रू and let's run this. आता बघा स्टॅक्ड चार्ट क्रिएट झाला राईट ऑन द टॉप ऑफ वन अनदर. तर स्टॅक्ड चार्ट पण तुम्ही क्रिएट करू शकता. ओके, दिस इज द बेस्ट वे टू क्रिएट द चार्ट्स राईट. त्यानंतर सपोज तुम्हाला सेम पाय चार्ट क्रिएट करायचं असेल तर तुम्ही पाय चार्ट पण क्रिएट करू शकता. ओके, देर इज नो इश्यूज टू क्रिएट दी पाय चार्ट. मी म्हटलं df2 डॉट प्लॉट डॉट पाय बस एवढंच सर्च करायचं आणि रन एवढंच रन करायचं. प्लॉट डॉट पाय. ओके, fine. What it is says pi required either y column or subplot true. Okay, why it is saying कारण माझ्याकडे बघा एक जो डेटा फ्रेम आहे df2 जो आहे त्याच्यामध्ये 2 कॉलम्स. त्याच्यामुळं तो सब प्लॉट क्रिएट करणार म्हणजे 3-4 कॉलम आहेत ज्याच्या 3 कॉलम्स आहेत ज्या व्हॅल्यूज साठी. आता मी इथं काय केलं अनस्टॅक केलं. अनस्टॅक केल्यामुळे काय झालेलं आहे where is that? Okay, here it is. तुम्ही डेटा फ्रेम बघू शकता. इफ आय रन दिस डेटा फ्रेम. Okay, unstack. After unstack df2 it shows like this. No, this should not be. Okay, हा तर हा डेटा फ्रेम आहे ऍक्च्युली. ठीक आहे, लेट्स से हा आता ह्याच्यामध्ये किती व्हॅल्यूज आहेत तर हे ह्याच्यासाठी विचारतं की सब प्लॉट प्रत्येक कॉलम साठी एक नवीन सब प्लॉट. तर त्यासाठी तुम्हाला सब प्लॉट डिफाईन करायला लागतं. सब प्लॉट इज इक्वल टू ट्रू. ओके, इफ आय क्रिएट एकच सिंगल सिरीज असेल आणि एकच व्हॅल्यू असेल तर इट विल वर्क. अदरवाइज इट इज क्रिएटिंग 4 डिफरंट चार्ट्स. ओके, त्याच्यानंतर बट साईज इज व्हेरी स्मॉल. मग तुम्ही साईज पॅरामीटर द्या आणि साईज मध्ये ओके देर इज समथिंग कॉल्ड साईज. तर साईज कशी द्यायची काय द्यायचं हे जर बघायचं असेल तर तुम्ही इथे जाऊन बघू शकता. ओके, डेटा फ्रेम रेडियस. ओके, फिगर साईज हा व्हेरिएबल आहे आणि तुम्हाला साईज या पद्धतीने डिफाईन करता येईल. नॉट ओनली द साईज बट इट इज फिगर साईज. मग मी म्हटलं रन. ओके, थोड्याशा बिगर साईजच्या फिगर आल्या. मी म्हटलं आता इन्स्टेड ऑफ दिस म्हटलं 50/20. ओके, आणि इफ आय रन दिस बघा या पद्धतीने फिगर्स 4 फिगर्स. वन इज फॉर टेक्नॉलॉजी, अनदर वन इज फॉर ओके वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी 4 फिगर्स क्रिएट झालेले आहे. इट डिपेंड्स अपॉन दी व्हॅल्यूज. ओके, लिटल बिट व्हेरिएशन आहे तर ते व्हॅल्यूज तशा क्रिएट झालेल्या. इफ आय डोंट वॉन्ट सब फिगर तर मला मग सपोज सब फिगर नाही तर मग मी वाय ची व्हॅल्यू डिफाईन करणार. तर वाय इज इक्वल टू ओके आणि वाय मध्ये तुम्ही डिफाईन करू शकता की कोणता व्हॅल्यू कॉलम आहे. ओके, इंटिजर और लेबल ऑप्शनल. ओके, लेबल और पोजिशन ऑफ द कॉलम प्लॉट. इफ नॉट प्रोव्हाइडेड सब प्लॉट इज इक्वल टू ट्रू आर्ग्युमेंट मस्ट बी पास्ड. ओके, तर इथे सगळे तुम्हाला डिटेल्स दिलेले आहेत की कसं यूज करायचं. व्हॉट इज दिस मीन बाय नंपियर इज रिटर्न वेन सब प्लॉट इज ओके. तर इंटरनली इट विल टेक केअर फॉर दिस. You do not need to worry about what is numpy and all. ठीक आहे, तुम्ही म्हटलं वाय साठी फॉर एक्झाम्पल फर्स्ट क्लास मी पास केलं. इथूनच कॉपी करतो इन्स्टेड ऑफ रायटिंग. परत लिहिताना काही स्पेलिंग मिस्टेक वगैरे झाली तर अगेन इट विल थ्रो एरर. ओके, लेट्स ट्राय विथ दिस. तर बघा आता खूप लार्ज झाली 11/6. हे काही स्टँडर्ड साईज नाही आहे. जी आधीची होती तीच मी फक्त रिटेन केलेली आहे. तर या पद्धतीने तुमचा चार्ट क्रिएट होईल. ठीक आहे, आता पाय चार्ट वरती जर तुम्हाला लेबल्स वगैरे ऍड करायचे असतील
तर तुम्ही ॲटोपीसीटी म्हणून आहे त्याच्यावरती हा व्हेरिएबल कॉल करा, ह्याच्यामध्ये पर्सेंटेज मध्ये व्हॅल्यू पास करा. ओके 1.1 ओके, हा रेशो आहे, फॉर्मॅटिंग आहे, आणि बस या पद्धतीने तुम्हाला लिहावं लागेल आणि इट विल शोज द पर्सेंटेज. ओके, हाऊ मच इज द कॉन्ट्रीब्युशन ऑफ ऑल दोज 3 कॅटेगरीज, राईट. त्या पद्धतीने तुम्हाला करता येईल. त्यानंतर ह्याचा स्टार्ट अँगल जर तुम्हाला चेंज करायचा असेल तर तुम्ही स्टार्ट अँगल पण यूज करू शकता. मिनिंग इफ यू वॉन्ट टू रोटेट दी चार्ट, म्हणजे सपोज जो भगवा कलर आहे तो टॉपला पाहिजे किंवा ग्रीन कलर टॉपला पाहिजे. स्टार्ट इज इक्वल टू स्टार्ट अँगल इज इक्वल टू, मी म्हटलं 90. लेट्स सी द चेंजेस फर्स्ट. ओके, तर बघा रोटेट झाला. आता 90 खूप होत आहे, सपोज मी म्हटलं 60. तर या पद्धतीनं चार्ट्स क्रिएट होतील. मी म्हटलं 120 अँड लेट्स रन दिस, राईट. तर तुम्ही हा पिवट चार्ट जो आहे, पाय चार्ट जो आहे, तो रोटेट पण करू शकता. यू कॅन डू दॅट ऑल्सो. ठीक आहे. ओके, तर असे चार्ट्स आहेत. जर हिस्टोग्राम वगैरे प्लॉट करायचं असेल तर मोस्टली डेटा अनालिसिस मध्ये नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे का नाही, डेटा व्हॉट डिस्ट्रीब्युशन इट फॉलोज, आणि त्याला नॉर्मलाइज वगैरे करण्यासाठी हिस्टोग्राम म्हणून एक चार्ट आहे, तो यूज केला जातो. तुम्ही म्हटलं DF2 डॉट प्लॉट डॉट हिस्ट. ओके, तर या पद्धतीनं हिस्ट. आता काय ह्याच्यामध्ये व्हेरिएशनच नाहीये, त्याच्यामुळे इट इट विल नॉट शो एनिथिंग. ओके, त्या टाईपचा डेटा नाही आहे. पण मशीन लर्निंग वगैरे शिकत असाल तर मशीन लर्निंग शिकताना हा हिस्टोग्राम तुम्हाला नंबर ऑफ टाइम्स यूज करावा लागतो टू सी व्हॉट काइंड ऑफ डिस्ट्रीब्युशन इज देअर. मी म्हटलं बॉक्स प्लॉट. ओके, तर बॉक्स प्लॉट पण तुम्हाला या स्टाईलमध्ये मिळेल. ओके, लाईक कॅन्डलस्टिक चार्ट जो शेअर मार्केटमध्ये वगैरे यूज होतो त्या टाईपमध्ये तुम्हाला एक मॅक्सिमम मिनिमम व्हेरिएशन सोबत त्याच्या ऍक्च्युअल व्हॅल्यूचं इंडिकेशन मिळतं. राईट, म्हणजे एक विथ कन्सिडरिंग एरर अँड ऑल ते कॅल्क्युलेशन होतं. व्हॉट इज द फॅक्टर, आय एम नॉट शुअर ऑन दॅट. ठीक आहे, की हाऊ दी इट प्लॉट, हाऊ दिस वर्क्स. ठीक आहे. त्यानंतर सपोज तुम्हाला एरिया चार्ट क्रिएट करायचा किंवा लाईन चार्ट क्रिएट करायचा, तर मी म्हटलं DF2 डॉट प्लॉट डॉट लाईन. ठीक आहे. अदर पॅरामीटर्स ॲज इट इज आहेत, बार चार्ट सारखे तुम्ही यूज करू शकता. यू कॅन सी द लाईन्स आर प्लॉटेड अलॉंग दी ऍक्सिस अकॉर्डिंगली. आणि 4 कॉलम्स आहेत, तर 4 कॉलम्स साठी म्हणजे तुमचे 4 शिप मोड्स आहेत, तर 4 शिप मोड साठी 4 लाईन्स ड्रॉ केले आहेत. आणि यू कॅन कम्पेअर व्हेरी इझिली. यू कॅन कन्सिडर मोस्ट ऑफ द ऑर्डर्स आर देअर विच आर फॉर द स्टँडर्ड क्लास. ओके, सेम डे साठी, सेम डिलिव्हरीसाठी कमी ऑर्डर्स असतात ऑब्व्हियसली. सो दिस वे वी कॅन आयडेंटिफाय द डेटा. राईट, तुम्हाला एरिया चार्ट क्रिएट करायचा, तुम्ही एरिया चार्ट पण क्रिएट करू शकता. इफ आय गो आणि इफ आय से एरिया आणि मी म्हटलं रन. ओके, लेट्स सी इफ इट इज देअर. येस, तर एरिया चार्ट पण प्लॉट होते. कॅपिटल ए यूज केल्यामुळं रन नाही झालं, तर केस सेन्सिटिव्ह आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही 2 व्हेरिएबल, न्यूमेरिकल व्हेरिएबल मध्ये रिलेशनशिप पण फाइंड करू शकता. बट हाऊ टू फाइंड, तर त्याच्यासाठी तुम्ही स्कॅटर प्लॉट पण यूज करू शकता. मी म्हटलं DF2 डॉट प्लॉट डॉट स्कॅटर, हा चार्ट पण क्रिएट करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स आणि वाय डिफाईन करावं लागतं, आणि दोन्ही न्यूमरिकल कॉलम्स पाहिजे, DF3 मध्ये. आता मी म्हटलं फर्स्ट क्लास. ओके, फर्स्ट क्लास, आणि लेट्स से I would like to see the relationship between standard class. Okay, as an example मी घेतलेलं आहे. It may not give us a result. Okay, even it throws error. Okay, standard class. Okay, standard class is not there. Why it is not there? Because of this small c. Case sensitive आहे, name as it is pass करावं लागतं. Okay, and here you can see that what kind of relationship it possesses, the first class and standard class. Okay,
तर या पद्धतीनं स्कॅटर प्लॉट ऍक्च्युली लॉस आणि प्रॉफिट वगैरे ह्या गोष्टी कम्पेअर करण्यासाठी वेदर दी म्हणजे लॉस आणि प्रॉफिट फाइंड करण्यासाठी बेस्ड ऑन द सेल्स. ओके, ॲज पर दी नंबर ऑफ ऑर्डर्स किंवा सेल्स अमाऊंट वर्सेस प्रॉफिट किंवा सेल्स अमाऊंट वर्सेस क्वांटिटी, वेदर द क्वांटिटी इन्क्रीजेस वेदर युअर प्रॉफिट इन्क्रीजेस ऑर नॉट, राईट. तर ह्या गोष्टी म्हणजे फाइंड करण्यासाठी किंवा रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स फाइंड करण्यासाठी आपण म्हणू शकतो की स्कॅटर प्लॉट किंवा आउटलायर डिटेक्ट करण्यासाठी. ओके, सो हिअर व्हॉट आय कॅन से दिस इज फार अवे फ्रॉम दी इट्स सेंटर. ओके, खूप सारे पॉईंट्स इथं सेंटर्सला असतील या या सर्कलमध्ये आहेत सपोज, आणि मग ह्याच्या जवळजवळचे हा सपोज लिटल बिट क्लोज आहे, तर मग ठीक आहे, वी कॅन कन्सिडर दॅट. बट या पॉइंटला इफ दिस इज फार अवे फ्रॉम दी इट्स क्लस्टर, तर आपण त्याला म्हणतो की हा आउटलायर आहे. तर आउटलायर डिटेक्ट करण्यासाठी पण स्कॅटर प्लॉट यूज केला जातो. तर या पद्धतीनं आपण पायथन मध्ये चार्ट्स क्रिएट करू शकतो. इट इज व्हेरी इझी. तुम्ही पिव्होट टेबल क्रिएट करून पण हे सगळे फंक्शन अप्लाय करू शकता. मी म्हटलं df3 डॉट पिव्होट टेबल. ओके, हे पण फंक्शन आहे. डेटा फ्रेम वरती मी पिव्होट टेबल क्रिएट करतो आणि ह्याच्यामध्ये ऑब्व्हियसली तुम्हाला पिव्होट टेबल साठी पहिला व्हॅल्यूज कॉलम पास करावं लागेल. मी म्हटलं व्हॅल्यूज मध्ये मी सेल्स, तुम्हाला लिस्ट पास करायची असेल तर लिस्ट, मल्टिपल कॉलम्स पास करायचे असतील तर मल्टिपल कॉलम्स पण पास करू शकता. ओके, कॉमा द्या आणि इफ असे क्वांटिटी, राईट, क्वांटिटी. तर हा झाला फर्स्ट. त्याच्यानंतर इट सेज इंडेक्सेस. इंडेक्सेस म्हणजे तुमचे रो मध्ये काय पाहिजे. तर मग मी म्हटलं लेट्स से मला रिजन पाहिजे. ओके, आणि रिजन विथ वॉट, इयर वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही इयर पण यूज करू शकता. बट वी नीड टू परफॉर्म. ओके, लेट्स ट्राय हिअर. मी म्हटलं डेटा फ्रेम df ऑफ ऑर्डर डेट डॉट हिअर. जर डेट फॉर्मॅट मध्ये असेल तर वर्क करेल, अदरवाइज दिस स्टेटमेंट विल थ्रो हिअर. टेक्स्ट मध्ये असेल तर व्हॉट वी कॅन डू, वी कॅन गो अँड परफॉर्म दी फाइंड आउट अनदर वे टू डू दिस. ओके, तर मी मला इंडेक्स डिफाईन केला. इंडेक्स डिफाईन केल्यानंतर परत मला कॉलम्स डिफाईन करायचे. ऑब्व्हियसली कॉलम्स इज इक्वल टू, आणि कॉलम मध्ये कुठल्या कुठल्या व्हॅल्यूज सपोज पास करायचे. मी म्हटलं ओके, कंट्री ह्याच्यामध्ये कुठेही कॉलम नेम कॅपिटल मधून स्टार्ट नाही होत आहे. क्वांटिटी. ओके, इफ द स्पेलिंग इज रॉंग इट इज नॉट गोइंग टू वर्क. कॉलम डिफाईन केला, इंडेक्स डिफाईन केला. ओके, लेट्स से व्हॉट एल्स वी आर रिमेनिंग. तर इथं तुम्ही फंक्शन शिफ्ट टॅब दाबून फंक्शन ओपन करून बघू शकता. ओके, ऍग्रीगेट फंक्शन कुठलं यूज करायचं ते पण तुम्हाला डिफाईन करावं लागतं. इफ दिस इज नॉट डिफाईन्ड it will gives us result, but not sure what it is going to return. I think by default is mean, so it is going to return us mean. Okay, series object has a no attribute called year. Okay, तर आपल्याला नवीन कॉलम इयरचा क्रिएट करावा लागेल, राईट, इयर फाइंड करण्यासाठी. लेट्स लिव्ह दिस ॲज इट इज. तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. एक नवीन कॉलम वगैरे कसं ऍड करायचं आपण बघितलंय. अँड नाव लेट्स रन दिस. What it says, sales. Okay, to filter sales, it is not good idea. Okay, and if I say sales, okay, या पद्धतीनं तुमचं पिव्होट टेबल क्रिएट होईल. ऑब्वियसली इफ द रिजन इज नॉट देअर इन कंट्री वर्सेस हे प्लॉट केले आपण, तर त्याच्याऐवजी मी काय करतो, इथं जाऊन सेगमेंट म्हणतो. ओके, एवढे सगळे कॉलम घेण्यापेक्षा ते ज्ञान व्हॅल्यू वगैरे नाही येणार ह्याच्यामध्ये. ठीक आहे, हा माझा पिव्होट टेबल आहे. ह्याच्यावरती पण तुम्ही परफॉर्मेशन करू शकता. मी म्हटलं df3 इज इक्वल टू, आणि तुम्ही df3 मध्ये df3 डॉट म्हटलं बार नाही, प्लॉट डॉट बार.
हे वाला फंक्शन यूज करतो. ओके, df3 why it is not defined. ओके, हे रन नाही केलं. जोपर्यंत तुम्ही ते रन करत नाही, मी फक्त चेंजेस केले ना, तर तुम्ही बघा ऑटोमॅटिक क्लस्टर चार्ट क्रिएट केला गेला. राईट, पिव्होट टेबल असेल तर, इन केस ऑफ पिव्होट टेबल तुम्हाला अनस्टॅक वगैरे करायची गरज नाहीये. व्हेरी इझिली यू कॅन डू दिस, व्हेरी इझिली. राईट, तुम्हाला वाटलं अजून कुठला तरी स्टॅक्ड क्रिएट करायचा आहे, त्याच्यामध्येच फक्त ट्रू पास करा आणि ओके, या पद्धतीने नाही, आय विल से स्टॅक्ड इज इक्वल टू ट्रू. ओके, रन करा, स्टॅक्ड चार्ट पण क्रिएट होईल. ओके, so these are the charts we can create in Python very easily. And this is about the chart creation in Python. एवढे आलं तरी सफिशियंट आहे, मोर दॅन सफिशियंट आहे Python मध्ये चार्ट्स क्रिएट करणं. ओके.